शोरूमच्या इथे पोहोचलोय आपण. तर बघा आपली कार आहे ऑडी A3. मी ना ऑडीच्या कारमध्ये बसले आणि ते पण स्वतःच्या. एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? मजेतच असणार आहे. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो खूपच स्पेशल असा ब्लॉग असणार आहे, कारण आपल्या घरी नवीन पाहुण्याचं आगमन होणार आहे, म्हणजेच दुसऱ्या लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तर तुम्ही पण एक्साइटेड असणार आहात ती पाहण्यासाठी. तर चला मग जाऊया आपण कार आणण्यासाठी. लेट्स गो. ॲक्च्युली ही जी कार आहे ना, मी पण प्रत्यक्षात पाहिली नाही, फक्त फोटोमध्ये पाहिली आहे. आणि मी पण खूप एक्सायटेड आहे ती बघण्यासाठी. आणि तुम्ही पण नक्कीच असाल. आणि तो क्षण आपला जवळ येतो, त्याच्यापर्यंत चाललोय ट्रेनमध्ये आपण. तर चला जाऊया. हाय फाय, हाय फाय, हाय फाय. व्हेरी गुड. ज्या ठिकाणी पोहोचण्यासाठी एवढी धडपड केली, म्हणजेच 2 ट्रेन 2 बस बदलून आपण इथे आलोय. तर ऑडीच्या शोरूमच्या इथे पोहोचलोय आपण. तर बघा ही आपली कार आहे ऑडी A3. कशी वाटली बघा. वेळ न घालवता आता आपण ना पूजा करून घेऊया आपल्या कारची. आपली कारची पूजा करून झाली आहे आता. आणि आपली कार जी आहे ती कशी वाटली तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही याचे फीचर्स, इनर आउटर लुक जर म्हणाल ना, तर ते मी ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तो नेक्स्ट व्लॉग असणार आहे. तर आता आपण ना सगळं झालं, इथलं आवडलंय, तर घरी निघूया. तर चला मग जाऊया घरी. तर आत्ताच आपली पूजा करून आपण घरी जायला निघालोय आणि कारमध्ये बसलेलो आहे. आणि फर्स्ट टाइम मी ना ऑडीच्या कारमध्ये बसले, आणि ते पण स्वतःच्या. आणि ती पण आपण जर्मनीमध्ये घेतली. सो खूप छान वाटतंय आणि खूप आनंद पण झालाय. आणि इथून बाहेरचं दृश्य ना खूप मस्त मस्त दिसत आहे. तर मी तुम्हाला ते पण दाखवते आता. बघा. तर कशी वाटली आपली स्वप्नातली कार. आणि हो, आपली ही ना आयुष्यातली पहिलीच कार आहे, आणि ती पण आपण जर्मनीमध्ये घेतली. आणि ऑडी. तर खरंच स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आपण ना जर्मनीमध्ये येऊ आणि कार घेऊ. पण हो, त्यामागे खूप मेहनतही आहे. तर चला, बोलता बोलताना आपण घराच्या जवळ कधी पोहोचलो हे समजलंच नाही. तर चला आता घरी जातो. थोडंसं दुसऱ्या दिवशी फ्री झाले, मी निवांत झाले. त्यावेळेस मी ना आपल्याबरोबर जे फ्रेंड्स आले होते ना कार आणण्यासाठी घरी, तर त्यांनी दिलेलं जे गिफ्ट आहे ना ते ओपन केलं आहे मी. तर त्याच्यामध्ये चॉकलेट्स, बिस्किट आणि वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत. तर खूप छान असं गिफ्ट दिलं आहे. आता मज्जाच मजा चॉकलेट खायची.
आता आपण चाललोय मंदिरामध्ये. काल जायला जमलं नाही त्याच्यामुळे आज चाललोय. काल खूप पाऊस, धावपळ आणि दमलो पण होतो त्याच्यामुळे. तर आज जाऊया आपण दर्शन करण्यासाठी. आणि नवीन कार घेतली तर दर्शनाला गेलंच पाहिजे त्याच्यामुळे. आणि कियारा पण मस्तपैकी बाहेर बघते, एन्जॉय करते, छान वाटतंय तिला पण. नाही तर आधी ना जेव्हा कार रेंटवर घेतली होती तेव्हा ना सारखी रडायची बसल्यावर कारमध्ये. आता नाही रडत. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथं सेंड करते. आपण ना घराच्या जवळ पोहोचलोय. आय होप तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला आता जातो घरी. बाय बाय.